निवडणूक आयोगाविरोधात मुंबईत 1 नोव्हेंबरला निघणाऱ्या सर्वपक्षीय मोर्चाबाबत खासदार अरविंद सावंत यांनी माहिती दिली आहे. पाहूयात. मुंबई पोलीस आयुक्त माननीय देवेंद्र भारती साहेब आणि अन्य अधिकाऱ्यांसोबत आज महाविकास आघाडीतल्या सर्व पक्षाचे प्रतिनिधी 1 तारखेला जो वोट चोरी दबाडी या संदर्भातला विरोध करण्यासाठी जो मोर्चा निघणार आहे त्या मोर्चाच्या आयोजनासंदर्भात त्याची भेट घेतली आणि माननीय पोलीस आयुक्तांना आम्ही सांगितलं की आमचा मोर्चा फॅशन स्ट्रीटवर निघणार आहे आणि तो फॅशन स्ट्रीटवर येताना आमच्या सर्व मोर्चेकऱ्यांनी जर मध्य रेल्वेने येणार असतील आणि तर छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनसला उतरला असेल तर त्यांनी समोरच्या कॅपिटल सिनेमा किंवा आराम हॉटेलच्या गल्लीतनं जाऊन आझाद मैदान आणि मुंबई जिमखाना याच्यामध्ये असलेल्या पायवाटेने फॅशन स्ट्रीटवर यायचंय. थेट महापालिकेच्या रस्त्यावर यायचं नाही. त्याचबरोबर जे पश्चिम उपनगरात येणार आहेत त्यातले काही मेट्रोने येतील, काही बसने येतील. बसने त्यांनी इन्कम टॅक्सच्या महर्षी कर्वे रोड नेऊन इन्कम टॅक्सच्या इमारतीसमोर उतरायचं आहे आणि तिथून आतल्या गल्लीतनं चालत पुन्हा फॅशन स्ट्रीटवर यायचं. दोन्ही बाजूने जे येतील आणि गाड्या त्यांनी पुढं नेऊन पार्क करायचे. इकडं पीडीबीडो रोडला न्यायचे, तिकडे चर्चगेटच्या बाजूला नेऊन पुढं हुतात्मा चौकाकडनं पुन्हा त्याच रोडला पार्क करता येतील. आता या सगळ्यासाठी वेळ ठरलेली आहे. या संदर्भातला QR कोड सुद्धा आमच्याकडनं आमच्या सगळ्या येणाऱ्या मोर्चेकऱ्यांना दिला जाईल. तो पाहिला का त्यांना त्याचा रस्ता कळणार आहे. मोर्चाची वेळ घोषित करण्यात आलेली आहे. त्यानुसार मोर्चा घेईल. पाऊस सगळंच आहे पण काल आदरणीय उद्धवजींनी सुद्धा त्या 2 वरळीच्या NSCच्या डोम मध्ये सांगताना सांगितलं पाऊस असो नसो मोर्चा निघणार म्हणजे निघणार. आता आपण पाहताय की माझ्यासोबत सचिन सावंत काँग्रेसचे आहेत, चंद्र आवड आहेत, राष्ट्रवादीचे रेड्डी आहेत, बळा दामगावकर आहेत. हे सर्व पक्षाचे प्रतिनिधी जे आहेत. आमच्या संस्थांचे अनिल देसाई आहेत, तिथं अनिल परब आहेत, माझे अभ्यंकर आहेत. सगळी मंडळी आता बैठकीला होती आणि त्यानुसार आम्ही हे नियोजन आज केलेलं आहे. त्याला सर्वात आनंदाची गोष्ट की पोलिसांनी पूर्णपणे सहकार्य देण्याचं करू. दुपारी 1ची वेळ घोषित झालेली आहे. साधारणपणे लोकांनी जमल्यानंतर आम्ही निघू पण 1ची वेळ दिली आहे. म्हणजे लोकांनी 1 वाजेस्तोर जमा व्हावं असा अपेक्षा आहे की साधारण मोर्चा 2ला वगैरे सुरू. भाषण महापालिकेच्या इमारतीच्या मुख्यालयासमोर माननीय आदित्यजींचा आपण जो मोर्चा आणला तिथंच आमचं व्यासपीठ पत्रकार संघाच्या समोर पुढे झाला पण जो मध्ये आयलंड आहे तिथं ते आमचं व्यासपीठ असेल आणि त्या व्यासपीठावर तिथून मोर्चानं संबोधित.